तर मंडई आमच्या पप्पांका गाडी अजिबात खराब दिसण्यासारखी नाही, ती जरा खराब दिसली ना का ती लगेच क्लीन करून ठेवतात आणि आमची गाडी साफ आहे ना ती फक्त पप्पांमुळे. तर आमचा पहिला पेमेंट झाला ना त्याची आठवण मला पप्पांनी ही एरियल घेतल्यानी थोडक्यात अँटीना म्हटलं तरी चला. तर खाली जसे 3 शेड असेल ना तसे म्हटलं हे पण करून घेऊया कारण जरा रिकामी वाटा होता. तर बरेच जण मला कमेंट करतात आणि विचारतात की तू गाडीचा पाठीमागचा मॅटिंग कसा बसवलंस. तर पाठीमागचा मॅटिंग मिस्त्रींकडनं बसवून घेतलेला असत, एका 2 लाकडी पट्टे असत, आतल्या साईडने एक बाहेरच्या साईडने एक, एका 2 स्क्रू असत, त्याच्यामुळे ते एकदम घट्ट राहता. तर बाबू तरी लो आणि बऱ्याच जणांना माहिती नसतात की माझा भाव बाबू ह्यो कॉलेज करता करता रेडियम पण शिकतात. तर म्हटलं बघूया काय शिकलो हा. तर रेडियमचे पट्टे तर त्यांनी जोडून घेतले आणि पहिली रेड कलरची जोडून घेतल्या, तर बाकीचे पण त्याला पटापट जोडून घेऊन दे. तर तुम्ही जर रेग्युलर आमच्यासारखी गाडी धुईत असतात ना तर धुवून झाल्यानंतर कपड्यान व्यवस्थित पुसायची चांगल्या कपड्यान, कारण पाण्याचे ठेंब होतात त्याच्यानंतर डाग दिसतात. तर बघता बघता आमचे रेडियमचे पट्टे जोडून झाले, रेड येलो अँड समथिंग लाईक ग्रीन और पिस्ता कलर. तर भारी दिसत होते एकदम. तर कसे वाटतं तुम्ही पण कमेंट करून सांगा. तर वरच्या गोळ्यात पण काहीतरी म्हटलं करूया. तर बघता बघता बाहेर पाऊस पण भरलो आणि पप्पानी गाडी धुतलेली आणि पुसलेली आणि तर परत भिजात मला पट्टापट गाडी चालू केली आणि गाडी आतमध्ये घेतली. तर बघ